जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार। नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यात भात लावणी अंतिम टप्प्यात। या भाताची लावणी शेहल्या करून श्रमपरिहारासाठी गायली गातात निसर्गाची सुमधुर गोडगाणी। सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या आदिवासी बांधव शेहल्या करतेवेळी गोडगाणी गाऊन भात रोपणीचा शेवट करतात। दर्याखोप यातून पावसाच्या सरीसोबत सुमधुर स्वरकानी गुंजत असतात। तालुका हा पावसाचे माहेर घर म्हणून ओळखला जातो। इगतपुरी पाठोपाठ भात उत्पादनात तालुक्याचा नंबर लागतो। माळरानावर हलक्या स्वरूपाची भातशेतीची लागवड केली जाते, तर नदी, नाले, ओहोळ, झरे, तलाव या लगत असलेल्या भाताच्या खाचरात आवणात विशेषतः या भात जातीच्या बियाण्यांची लागवड केली जाते। यामध्ये गरा बंगाळ, इंद्रायणी, दप्तरी, गरी कोळपी, वाडा कोलम 170 आदी भाताची लागवड करण्यासाठी पाऊस उपयुक्त असल्याने भात रोपणी अंतिम टप्प्यात सुरू आहे। सर्वच भातशेती तसेच नागली शेतीसह लागवड संपल्यावर शेहल्या भाताच्या आवणात खेळला जातो। चिखलाचा टिळा माथी लावून अंगावर चिखल फेक करून एकमेकांना माखवले जाते। हसत खेळत अंतिम लागवड केली जाते। या भातशेतीची लागवड करताना तसेच इतर वेळी आदिवासी बांधव श्रमपरिहारा करिता दिवसभर काबाड कष्ट मेहनत जाणवू नये यासाठी लग्न गीते, शेतीची गीते, भाऊ बहीण, पशु पक्ष्यांचे वर्णन, इंद्रदेव, पानदेव, कणसरा माता, अन्नदेवतांची आळवणी या गीतांमधून ऐकायला मिळते। चंद्र, सूर्य, शंकर पार्वती, देवदेवतांच्या गुणवर्णनात्मक गाणी गायली जातात। भात रोपणीची गीत ही निसर्गाने आदिवासी बांधवांना दिलेली मौखिक देणं आहे। गाणी गायली जातात ती अशी: गोडगभर चिखलात पाय रोविले हो पाय रोविले, एक एक भाताचे रोप लाविले हो रोप लाविले, थंडी आणि पावसाला शेतकरी भीत नाही, लावणीचे दिस येता रोप लाविले हो रोप लाविले, अन्न ब्रह्म पोसाया सजले शेतकरी लावणीचे दिस येता रोप लाविले हो रोप लाविले। हे गीत आजही पावसाळ्यात पावसाच्या सरी अंगावर घेऊन भात रोपणी कामाच्या वेळी गायले जाते। यातून श्रमसंस्कृतीवर आधारित जीवन जगत असताना स्वतःला परिश्रम विसरले जातात। सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार। धनेनी केली बाळानी माझ्या जीवाला दसती माझ्या जीवाला दसती धनेनी केली बाळानी माझ्या जीवाला दसती माझ्या जीवाला दसती उभी होती ओरचे ते टोपीवाले ते बंगले ते टोपीवाले
दोलांनी केली खंडणी व माझ्या जीवाला दसती व माझ्या जीवाला दसती उभी हो तुम्ही अडचेचे वे टोपी वळेचे बंगल्याचे वे टोपी वळेचे बंगल्याचे उभी हो तुम्ही अडचेचे वे टोपी वळेचे बंगल्याचे वे टोपी वळेचे बंगल्याचे उभी हो तुम्ही अडचेचे वे टोपी वळेचे बंगल्याचे वे टोपी वळेचे बंगल्याचे उभी हो तुम्ही अडचेचे वे टोपी वळेचे बंगल्याचे वे टोपी वळेचे बंगल्याचे धनेनी केली बरणी जा माझ्या जीवाला धसती जा माझ्या जीवाला धसती धनेनी केली बरणी वा माझ्या जीवाला धसती वा माझ्या जीवाला धसती धनेनी केली बरणी वा माझ्या जीवाला धसती जा माझ्या जीवाला धसती धनेनी केली बरणी वा माझ्या जीवाला आम्ही ना बार गावी आहात म्हटले अजून मोठा होता पडी दिवा तुम्ही आरसे टोपीवालाचे बंगलेचा टोपीवालाचे बंगलेचा धनेनी केली पिरणी वा माझ्या जीवाला धसती वा माझ्या जीवाला धसती धनेनी केली पिरणी वा माझ्या जीवाला धसती वा माझ्या जीवाला धसती धनेनी केली पिरणी वा माझ्या जीवाला धसती वा माझ्या जीवाला धसती धनेनी केली पिरणी वा माझ्या जीवाला धसती वा माझ्या जीवाला धसती गुंजीबाल तोडू कमोडू माझ्या गुंजीबाल तोडू कमोडू माझ्या गुंजीबाल गुंजीबाल तोडू कमोडू माझ्या गुंजीबाल त्याचे जीवनी आली वहुबाई वहुबाई त्याचे जीवनी आली वहुबाई कशाची बनी आली वहुबाई वहुबाई कशाची बनी आली वहुबाई कशाची बनी आली वहुबाई वहुबाई कशाची बनी आली वहुबाई कशाची बनी आली वहुबाई वहुबाई कशाची बनी आली वहुबाई चंद्राची बनी आली वहुबाई वहुबाई चंद्राची बनी आली वहुबाई चंद्राची बनी आली वहुबाई वहुबाई चंद्राची बनी आली वहुबाई चंद्राची बनी आली वहुबाई वहुबाई चंद्राची बनी आली वहुबाई ए आवाज असतं घ्या चंद्राची बनी आली वहुबाई
नाटक याला बोलूच सांगू नको. बोलूच नको. Yes.